इकडून शिड्या वगैरे आहेत तर नॉर्मल आहे, नॉट दॅट म्हणजे लाईक कर्नाळ किल्ल्यासारखं नाही की एकदमच म्हणजे दगडांवरून चढायचं आहे. पण इकडे खूप छान आहे. हे बघा आम्ही डोंगरावर चढत जातोय. तुम्ही पण आमच्यासोबत या. येताना प्लीज चुकून पण एकदम स्टायलिश शूज वगैरे नका घालून येऊ. ग्रेपवाले शूज घालून या जे असे सरकत नाहीत. आता माझे क्रॉक्स आहेत ते सरकत नव्हते म्हणून मी घालून आले. तुमच्याकडे शूज असतील स्पोर्ट शूज नक्की घालून या, ते एकदम बेस्ट असतील. कारण की स्पेशली इन द स्लोप माउंटेन्स इकडे कधी पण असं म्हणजे तुम्ही पावसाळ्यामध्ये येता तेव्हा सगळं पाणी पडलेलं असतं, मग शेवाळी येते ना, मग त्याच्यामुळे आपले पाय घसरतात. आता बघा इकडे एवढी शेवाळी आली आहे, पाय माझी घसरत नाही, याच्यामुळे मला काही भीती नाही वाटत आहे. मला तर इकडे आल्यावर खूप छान वाटतं, भीती पण वाटते थोडीशी. आता मी त्या पण माउंटेनवर जाणार आहे कदाचित, कारण की माझ्या मम्माला माहिती नाही, मला नाही माहीत माझी मम्मा चढेल की नाही. पण ते बघा तो आहे तो माउंटेन. स्केरी माउंटेनवर आली आहे, माझ्यासोबत माझी फ्रेंड पण आली आहे आणि आता आम्ही सगळे भिजलो आहे. हे बघा त्याची मम्मी डॅडी पण आलेत आमच्यासोबत, आम्हाला इकडेच भेटले. आता आम्ही पूर्ण भिजलो तरी मी रेनकोट घातलाय, भिजल्यानंतर मला माहीत नाही का. हे बघा वर ढग आले आणि आम्ही भिजतोय. आता आम्ही खाली जातो आणि भेटतो.
वाटलं नेचरच्या इथे सगळं खूप असं फ्रेश वाटलं. मग तुझं कसं गेला दिवस आज पूर्ण? खूप छान गेलं. मग नेचरमध्ये तुला काय काय वाटलं, काय शिकायला मिळालं इथे येऊन तुला? की लाईक असं मग ट्रीज वगैरे कापायचे नाही, त्याच्याने आपलं ऑक्सिजन वगैरे मिळतं. बघा मी इकडे आलो आहे, पूर्ण माउंटेन आहे, तुम्हाला दिसणार नाही पण हे बघा खूप स्कॅरी.